सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर इट्स सोमीवर. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे की व्हेज मंचुरियन कसे करतात ते. तर आपण आता जाऊया किचनमध्ये. इथे आपण कट करून कांदा घेतला आहे, ते कांद्याची पात, आलं, लसूण आणि मिरी पावडर, कोबी घेतली इथे, मैदा, चवीनुसार मीठ, कॉर्नफ्लॉवर, सोया सॉस आणि थोडंसं तांदळाचं पीठ. मंचुरियन कसे करतात ते करून दाखवणार आहे. मी आता मंचुरियन कसे करणार ते दाखवणार आहे. आणि आता कोबी मध्ये तांदळाचं पीठ टाकलंय 2 चमचे. 2च्या जागी 3 चमचे वाढवत चालले आता. 5 चमचे कॉर्नफ्लॉवर, मैदा, मीठ चवीनुसार, 1 सोया चमचा सॉस, मिरी पावडर, थोडा आलं टाकलंय, लसूण, आलं लसूण. ते सगळं एकजीव करून घ्यायचंय. पाणी नाही टाकायचं त्याच्यात, त्याला पाणी सुटतं कोबीच्या भाजीला. ते हळूहळू सर्व मळून घ्यायचं. इथे आईने सगळं आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आई त्याचे बॉल बनवून ते तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. आता तापत ठेवलंय, तेल टाकून झालं. आई हे बॉल बनवले, ते बॉल त्यात फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला फ्राय करताना दाखवतो कसे करते आई फ्राय. आईने आता ते बॉल तेलात टाकले, सगळे बॉल डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता त्याला मस्तपैकी सोनेरी रंग सुटलेला आहे. तुम्ही पाहू शकता आईने ते सगळे बॉल फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्हाला मी त्याची ग्रेव्ही कशी करतात ती दाखवणार आहे. पॅन घेतल्यावर तेल टाकलं, त्यात आपण आलं लसूण टाकलंय, कांदा, यात आपण आता शेजवान सॉस, सोया सॉस, थोडंसं रेड चिली पावडर, रेड चिली सॉस, अजिनोमोटो आणि चवीनुसार मीठ टाकलंय. त्यात आपण आता थोडं कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकणार आहे, त्याने कसं ग्रेव्ही जराशी घट्ट होते. पाहू शकता ग्रेव्ही मस्तपैकी घट्ट झालेली आहे.
त्यात आपण आता चीज बॉल टाकतोय. चीज बॉल सॉरी मंचुरियन बॉल टाकतोय. प्रॉपर बॉल त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. यावर आता आपण कांद्याची पात टाकतोय. अशा प्रकारे आपले मंचुरियन रेडी झाले आहेत. आता कमेंट करून नक्की सांगा कसे वाटले ते. मग तुम्हाला दाखवलं व्हेज मंचुरियन कसे करतात ते. सो व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. चलो बाय.